हॅलो स्टुडंट्स, आज आपण 10th स्टँडर्ड जॉमेट्रीचा थर्ड लेसन सर्कलमधील प्रॅक्टिस सेट 3.2 पाहणार आहोत. हा प्रॅक्टिस सेट पाहण्यापूर्वी आपल्याला दोन गोष्टी माहीत असायला हव्यात. पहा, इफ द सर्कल्स टच इच अदर एक्सटर्नली, डिस्टन्स बिटवीन देअर सेंटर्स इज इक्वल टू द सम ऑफ देअर रेडिय. ज्यावेळेस टू सर्कल्स एक्सटर्नली टच करतात एकमेकांना, त्यावेळेस द डिस्टन्स बिटवीन देअर सेंटर्स, त्यावेळेस त्यांच्या सेंटरमध्ये जे डिस्टन्स असणार आहे ते कसं असणार आहे, इज इक्वल टू सम ऑफ देअर रेडिय. त्यांच्या रेडियची काय असेल, सम असेल. पाहते, दोन सर्कल्स काय आहेत, टच झालेले आहेत, एक्सटर्नली एकमेकांना टच झालेले आहेत. आता जर आपल्याला या दोन सर्कल्सच्या सेंटरमधील डिस्टन्स काढायचं असेल तर काय करावं लागेल आपल्याला, सम ऑफ देअर रेडिय. आता या बिगर सर्कलची रेडियस किती आहे, 4, आणि या स्मॉलर सर्कलची रेडियस किती आहे, 2. तर आपल्याला काय करावं लागेल, यांची ॲडिशन करावी लागेल. 4 + 2 किती येईल, 6 सेंटीमीटर. म्हणजेच यांच्या सेंटरमधील डिस्टन्स आहे ते काय आहे, 6 सेंटीमीटर. म्हणजेच इफ द सर्कल्स टच इच अदर एक्सटर्नली, डिस्टन्स बिटवीन देअर सेंटर्स इज इक्वल टू सम ऑफ देअर रेडिय. त्यांच्या रेडियची काय करावी लागेल आपल्याला, सम करावी लागेल. इफ द सर्कल्स टच इच अदर इंटरनली, डिस्टन्स बिटवीन देअर सेंटर्स इज इक्वल टू द डिफरन्स ऑफ देअर रेडिय. ज्यावेळेस टू सर्कल्स काय एकमेकांना इंटरनली टच करतात, त्यावेळेस त्यांच्या सेंटरमधील जे डिस्टन्स आहे ते काढण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, त्यांच्या रेडियची सबट्रॅक्शन करावी लागेल. इफ द टू सर्कल्स टच इच अदर इंटरनली, येथे दोन सर्कल्स काय झाले आहेत, इंटरनली टच झालेले आहेत. आता त्यांच्या जर सेंटरमधील आपल्याला डिस्टन्स काढायचं असेल तर काय करावं लागेल, इज इक्वल टू डिफरन्स ऑफ देअर रेडिय. रेडियची काय करावी लागेल आपल्याला, सबट्रॅक्शन करावी लागेल. आता इथे पहा, एक बिगर सर्कल आहे आणि एक स्मॉलर सर्कल आहे. जे बिगर सर्कल आहे विथ सेंटर O आणि स्मॉलर सर्कल विथ सेंटर B. बिगर सर्कलची रेडियस किती आहे, 4 सेंटीमीटर, आणि स्मॉलर सर्कलची रेडियस किती आहे, 3 सेंटीमीटर. आता काय करावं लागेल आपल्याला, 4 - 3 इज इक्वल्स टू 1. म्हणजेच त्यांच्या सेंटरमधील जे डिस्टन्स आहे ते किती असणार आहे, 1 सेंटीमीटर. पहा, फर्स्ट एक्झाम्पल पाहू आपण. फर्स्ट एक्झाम्पल काय आहे पहा. क्वेश्चन 1, टू सर्कल्स हॅव्हिंग रेडियाय 3.5 सेंटीमीटर अँड 4.8 सेंटीमीटर टच इच अदर इंटरनली, फाइंड द डिस्टन्स बिटवीन देअर सेंटर्स. आता काय सांगितलेलं आहे आपल्याला, टू सर्कल सांगितलेले आहेत आपल्याला, रेडियस दिलेले आहे दोन्ही सर्कलची. फर्स्ट स्मॉलर सर्कलची रेडियस किती आहे, 3.5 सेंटीमीटर, आणि बिगर सर्कलची रेडियस किती आहे, 4.8 सेंटीमीटर. हे दोन्ही सर्कल्स काय करतात, टच इच अदर इंटरनली, आणि आपल्याला काय विचारलेलं आहे, फाइंड द डिस्टन्स बिटवीन देअर सेंटर्स. आता आपल्याला माहीत आहे, इफ द सर्कल्स टच इच अदर इंटरनली, द डिस्टन्स बिटवीन देअर सेंटर्स इज इक्वल टू द डिफरन्स ऑफ देअर रेडिय. म्हणजेच आपल्याला इथे काय करावं लागेल, त्यांच्या रेडियसची सबट्रॅक्शन करावी लागेल. आपण सॉल्व करू एक्झाम्पल. लेट द रेडिय ऑफ द टू सर्कल्स, let the radii of the two circles be R1 and R2. काय कन्सिडर करू आपण, या दोन्ही सर्कलची रेडियस काय करू आपण, R1 आणि R2 कन्सिडर करू. therefore R1 is equals to 3.5 सेंटीमीटर and R2 is equals to 4.8 सेंटीमीटर. हे काय आपल्याला गिवन आहे. आता दोन्ही सर्कल्स काय होतात, इंटरनली टच होतात, हे आपल्याला दिलेलं आहे. जो आपण द टू सर्कल्स आर टचिंग इच अदर इंटरनली, therefore by theorem of touching circles the centers and the point of contact are collinear. म्हणजेच काय म्हणू शकतो आपण, बाय थिरम ऑफ टचिंग सर्कल, सेंटर आणि पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट काय असणार आहे, पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट आर कोलिनियर, एका लाईनमध्ये असणार आहेत. जो आपण देअरफॉर बाय थिरम ऑफ टचिंग सर्कल द सेंटर्स अँड द पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट आर कोलिनियर. आणि आपल्याला माहीत आहे की द डिस्टन्स बिटवीन
द सेंटर ऑफ द सर्कल्स टचिंग इंटरनली इज इक्वल टू द डिफरन्स ऑफ देअर रेडियाई. हे आपल्याला इथं काय करावं लागेल, मेन्शन करावं लागेल. द डिस्टन्स बिटवीन द सेंटर्स ऑफ द circles touching internally is equal to the difference of their radii. जर सर्कल एकमेकाला इंटरनली टच करत असतील तर आपण डिस्टन्स कसं काढणार, त्यांच्या सेंटर्समधील डिफरन्स ऑफ देअर रेडियाई, रेडियसची काय करावी लागेल, सबट्रॅक्शन करावी लागेल. देअरफॉर डिस्टन्स बिटवीन देअर सेंटर्स इज इक्वल्स टू बिगर सर्कलच्या रेडियसमधून आपल्याला स्मॉलर सर्कलचा रेडियस मायनस करावा लागेल. बिगर सर्कलचा रेडियस काय 4.8 म्हणजेच R2 आणि स्मॉलर सर्कलचा रेडियस काय 3.5 म्हणजेच R1 इज इक्वल्स टू 4.8 मायनस 3.5 इज इक्वल्स टू 8 मधून 5 गेले 3 4 मधून 3 गेला 1.3 सेंटीमीटर. म्हणजेच आपला आन्सर काय मिळाला आपल्याला, डिस्टन्स बिटवीन देअर सेंटर्स इज इक्वल टू 1.3 सेंटीमीटर. खाली लिहू आपण आन्सर. देअरफॉर डिस्टन्स बिटवीन देअर सेंटर्स इज इक्वल्स टू 1.3 सेंटीमीटर. सेकंड एक्झाम्पल पहा. Two circles of radii 5.5 cm and 4.2 cm touch each other externally. Find the distance between their centers. आता इथे दोन्ही सर्कल्स काय झालेले आहेत, एक्सटर्नली टच झालेले आहेत आणि आपल्याला दोन्ही सर्कलची रेडियस दिलेली आहे आणि विचारलेलं काय, फाइंड द डिस्टन्स बिटवीन देअर सेंटर्स. काय करावं लागेल आपल्याला, दोन्ही सर्कलच्या रेडियाईची ॲडिशन करावी लागेल. आता हे एक्झाम्पल आपण पहा कसं सॉल्व्ह करता येईल. फर्स्ट एक्झाम्पल प्रमाणेच आपल्याला हे एक्झाम्पल सॉल्व्ह करावे लागेल. लेट द रेडियाई ऑफ द टू सर्कल्स बी R1 and R2. R1 इज इक्वल्स टू 5.5 सेंटीमीटर. आता रेडियस काय 5.5 सेंटीमीटर आहे या सर्कलची आणि सेकंड सर्कलची काय 4.2 म्हणजेच 5.5 सेंटीमीटर ज्या सर्कलची रेडियस आहे ते सर्कल काय असणार आहे, बिगर असणार आहे. R2 इज इक्वल्स टू 4.2 सेंटीमीटर. हे सर्कल काय असणार आहे, स्मॉलर असणार आहे. हे काय आपल्याला गिवन. द टू सर्कल्स आर टचिंग एक्सटर्नली. Therefore, by theorem of touching circles, the centers and the point of contact are collinear. सेंटर्स आणि पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट काय असणार आहेत, कोलिनियर असणार आहेत. आता दोन्ही सर्कल्स एक्सटर्नली टचिंग आहेत म्हणजे आपण काय म्हणू शकतो, द डिस्टन्स बिटवीन द सेंटर्स ऑफ द सर्कल्स टचिंग एक्सटर्नली इज इक्वल टू द सम ऑफ देअर रेडियाई. जर दोन सर्कल्स एक्सटर्नली टच करत असतील तर त्या दोन सर्कलच्या सेंटरमधील जे डिस्टन्स असणार आहे ते काय असणार आहे, सम ऑफ देअर रेडियाई. त्यांच्या रेडियसची काय करावी लागेल, ॲडिशन करावी लागेल. देअरफॉर द डिस्टन्स बिटवीन देअर सेंटर्स इज इक्वल्स टू R1 प्लस R2. R1 किती आहे 5.5 प्लस R2 किती आहे 4.2. 5 प्लस 2 किती आहे 7.5 प्लस 4 किती आहे 9.7 सेंटीमीटर. म्हणजेच डिस्टन्स बिटवीन देअर सेंटर्स किती आहे 9.7 सेंटीमीटर. आन्सर लिहू आपण. देअरफॉर डिस्टन्स बिटवीन देअर सेंटर्स
इज इक्वल्स टू 9.7 सेंटीमीटर. पुन्हा एकदा पहा आपण 2 एक्झाम्पल्स कशी सॉल्व केली. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.